हरे कृष्णा. आज आपला शेवटचा दिवस आहे. 18वा अध्याय आपण काल चालू केला, तो आज आपण संपूया. मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 18 दिवस रोज येऊन भगवद्गीता ऐकताय, तास दीड तास बसताय, तो खरोखर आनंद अगदी श्री राधा गोविंद यांचा आहे. तर श्री राधा गोविंदांचे आपण आशीर्वाद घेऊया. त्यांना जिकडे आहोत तिकडनं तुम्ही आणि मी आपण साष्टांग नमस्कार करूया आणि मग अध्याय चालू करूया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली. जर त्यांनी लिहून ठेवली नसती तर हा उपक्रम घडला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांना दंडवत प्रणाम, त्यांचे आशीर्वाद घेऊन हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही दंडवत प्रणाम. कुमुद माताजी, पल्लवी माताजी, आमची मराठीची टेक्निकल टीम, या सर्वांना मनापासून धन्यवाद प्रणाम. त्यांच्याशिवाय मी हा क्लास घेऊ शकले नसते. तर आपण 18वा अध्याय काल चालू केला, मोक्ष संन्यास योग. आता एक थोडासा रिकॅप घेऊया. काल आपण काय काय शिकलो. काल अर्जुनानी प्रश्न विचारला पहिल्यांदाच की मला संन्यासाबद्दल आणि त्यागाबद्दल विस्ताराने सांग, मला परत एकदा हे तत्व ऐकायचंय. मग कृष्णाने सांगितलं त्याग म्हणजे काय, संन्यास म्हणजे काय. त्याग म्हणजे काय, जेव्हा आपण कर्म करतो आणि ते फळ कृष्णार्पण करतो त्याला त्याग म्हणतात. आणि संन्यास म्हणजे काय की आपण कुठलंच कर्म करायचं नाही. भौतिक इच्छांच्या आधारावर जी कर्म आपण करतो ती कुठलीही कर्म करायची नाही, परंतु यज्ञ दान तप ही मात्र जी कर्मे आहेत ती निश्चितच करायची. कारण या कर्म्यांनी महात्मा जो आहे तो सुद्धा पावन होतो. तर असं आपल्याला काल अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय. मग कर्म करण्याचे, कर्म जेव्हा सिद्धीस जातो तेव्हा 5 घटक असतात. त्या 5 घटकांबद्दल श्रीकृष्णाने सांगितलंय. ते कोणकोणते आहेत? एक म्हणजे कर्माचं स्थान, दुसरं
म्हणजे कर्ता. तिसरा म्हणजे तिसरा घटक म्हणजे प्रयत्न. चौथं घटक म्हणजे इंद्रिये आणि पाचवं म्हणजे परमात्मा. आणि काल मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं की एक बाई असते, ती बाजारामध्ये कपडे विकते. तर हे कपडे विकण्यासाठी तिला स्थान लागतं, म्हणजे मार्केट प्लेस किंवा तिचं दुकान जे आहे ते. करता म्हणजे ती स्वतः तिकडे उभी राहून ती ही विक्री करते. मग इंद्रिये, दोघांनाही इंद्रिये लागतात. जो करता आहे, जो विक्री करतोय आणि जो विकत घेतोय, दोघांनाही इंद्रिये लागतात. मग ही जी बाई कपडे किंवा दुसरा कुठलाही माल विकते, तिला प्रयत्न खूप करावे लागतात. आणि शेवटी परमात्म्याचं सँक्शन नसेल तर काही होत नाही. मग कृष्णाने एवढं का आपल्याला डिटेलमध्ये सांगितलंय कर्माचे 5 घटक, म्हणजे आपल्याला लक्षात यावं की करता मी नाहीये. आपण कित्येकदा असं म्हणतो प्रयत्न करणे हे आपल्या हातात आहे, पण यश देणे हे परमेश्वराच्या हातात आहे. तर इतकं म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की हे जे 5 घटक आहे प्रत्येकाला 20-20% असं नाही. असं बघायला गेलं तर 99% जरी आपण सगळं काही व्यवस्थित केलं तरी 1% जरी आपण म्हटलं की ते परमात्म्याच्या हातात आहे, ते जर आपल्याला त्याच्याकडून सँक्शन मिळाला नाही तर मात्र आपल्याला त्या कर्मामध्ये यश मिळत नाही. मग काल तुम्ही बघितलं 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. मग आपलं जणू काय कृष्णाने डिसेक्शन केलं. हे जे 3 गुण आहे हे आपल्या वेगवेगळ्या अंगांवर किंवा अवयवांवर त्यांचा परिणाम दिसून येतो. म्हणजे तुमची बुद्धी, तुम्ही कर्म जे करता कसा आहे किंवा तुमचा निश्चय कसा आहे, अशा विविध अंगांमध्ये हे जे 3 गुण आहेत हे भिनतात आणि त्याप्रमाणे तो करता कर्म करतो किंवा त्याची बुद्धी एका प्रकारची असते, निश्चय असतो. मग त्याच्यानंतर आपण हे चालू केलंय वर्णाश्रम द्वारे शुद्धीकरण. तर काल मी तुम्हाला फक्त सांगितलं की आता या कलियुगात सर्वजण शूद्र आहेत आणि काही गुण सांगितले. ब्राह्मण जे आहेत त्यांच्यामध्ये 9 गुण आहेत. ते 9 गुण असतील तरच आपण म्हणू शकतो की आपण ब्राह्मण आहोत. क्षत्रियामध्ये 7 गुण आहेत, वैश्य आहेत त्यांच्यामध्ये 4 गुण आहेत आणि शूद्रामध्ये एकच गुण आहे की तो दुसऱ्यांची सेवा करतो. तर आता जर तुम्हाला आठवत असेल तर मला सांगाल का की ब्राह्मणांमध्ये कोणकोणते गुण आहेत? हात वर करा, तुम्हाला अनम्यूट करायला येतं, तुम्ही बोलू शकता. असं नाही की सगळे सांगितले पाहिजे तुम्हाला, थोडे जे आठवतात ते सांगा. श्लोक क्रमांक 42, दम सेल्फ कंट्रोल, हा तप ऑस्टेरिटी, बरोबर प्युरिटी, शांती टॉलरन्स, बरोबर अर्जवम ऑनेस्टी, बरोबर ज्ञानम नॉलेज, विज्ञानम बरोबर विजडम. बरोबर, छान सांगितले, खूप सांगितले तुम्ही. आता क्षत्रियांमधले गुण कोणाला आठवतायत का? सांगू शकाल कोणी? बोला, तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. रजोगुण आहेत, 7 रजोगुण. हा बोला. शौर्यम, बरोबर, धृती, दक्ष्यम, रिसोर्सफुलनेस आणि अपलयनम. हा, अपलायनम म्हणजे पळून न जाणे. दानम आणि ईश, लीडरशिप.
बरोबर. ईश्वर भाव म्हणजे स्वामी भाव म्हणजे आपण दुसऱ्यांचं रक्षण करतो असा भाव. तर अशा तऱ्हेने आपण बघितलं की हे ब्राह्मणांमध्ये किंवा जर कोणामध्ये हे 9 गुण असतील तरच आपण म्हणू शकतो की हा ब्राह्मण आहे, किंवा 7 पैकी 7 गुण असतील तर आपण म्हणू शकतो की हा क्षत्रिय आहे. आणि त्याच्यामुळे व्यास मुनींनी लिहिलंय की या कलियुगामध्ये सर्वजण शूद्र आहेत, कोणीही ब्राह्मण नाहीये, क्षत्रिय नाहीये, वैश्याचे सुद्धा गुण आपल्यामध्ये नाही आहेत. तर आता आपण पुढे जाऊया. इथपर्यंत केलं होतं वाटतं आपण. हा कुमुद माता. हरे कृष्णा. हो. यत्ता प्रवृत्ति भूतानां येन सर्वम् इदं ततं स्वकर्मणा तमभ्यच्यर्यं सिद्धिं विन्दति मानवः. हरे कृष्णा. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 46. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. म्हणजे काय? स्वकर्म म्हणजे काय बघा. हा ब्राह्मण आहे, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. जो ब्राह्मण आहे तो सत्वगुणात आहे, त्याच्यामुळे तो काय करतो? श्लोक पठण, वेद उपनिषद वाचतो, जप करतो, अध्ययन अध्यापन, हे सर्व कार्य किंवा ही जी सर्व कर्मे आहेत या गुणामुळे, सत्व गुणामुळे ही सर्व त्याच्यामध्ये नॅचरली अगदी नैसर्गिकरित्या आलेली आहे. म्हणून स्वकर्माद्वारे तो सिद्धी प्राप्त करू शकतो. आता हा क्षत्रिय आहे. क्षत्रिय मध्ये कोणता गुण आहे? रजोगुण आहे. रजोगुण असल्यामुळे नॅचरली या क्षत्रियामध्ये नेतृत्व करणे किंवा राज्यकारभार सांभाळणे, युद्ध करणे, या नॅचरली ॲबिलिटीज ज्या आहेत किंवा हा जो नॅचरल टॅलेंट आहे त्याच्यामध्ये या गुणामुळे असतो. त्याच्यामुळे तो हे कर्म करून, म्हणजे हे त्याचं स्वकर्म झालं, स्वकर्म करून तो सिद्धी प्राप्त करू शकतो. वैश्य वैश्य जो आहे तो तमोगुण आणि रजोगुण या दोन्ही गुणामध्ये असल्यामुळे तो काय करतो? तो बिझनेस करतो, बँकिंग, ट्रेडिंग, ऍग्रिकल्चर किंवा गो रक्षा. तर अशा गोष्टी त्याच्यामध्ये नॅचरली येतात, कारण तो रजोगुणामध्ये तमोगुणामध्ये असतो. आणि हा जो शूद्र आहे हा तमोगुणात असल्यामुळे तो सेवा करू शकतो, या इतरांच्या घरी किंवा या इतरांची सेवा करू शकतो. तर कृष्ण आपल्याला काय सांगतोय? असं नाहीये की हा माणूस वेद पठण करतोय, उपनिषदांची पुस्तकं उघडून घेऊन बसतो, खूप वाचन करतो म्हणून मी फक्त यालाच प्राप्त होऊ शकतो असं नाहीये. माझी प्राप्ती सर्वांना होऊ शकते, शूद्राला सुद्धा होऊ शकते. पण तुम्ही तुमचं स्वकर्म करा, त्याच्यातच तुम्हाला सिद्धी प्राप्त तुम्ही करू शकाल आणि तुम्हाला माझी प्राप्ती होईल. आता हे डिटेल मध्ये आपण ऐकूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्रेयान् स्वधर्म विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभावं नियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 47. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे
परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हे बघा, आता इकडे ही स्लाइड दाखवली आहे, यात अनेक प्राणी आहेत. हा, आणि हा माणूस आहे. हा जो माणूस आहे तो या सर्व प्राण्यांना सांगतो की तुम्ही हे झाड आहे, या झाडावर चढा. आता हत्ती म्हणेल की हे झाडच खाली पडेल, मी चढायचा प्रयत्न जरी केला तर. हा जो मासा आहे हा म्हणेल मी पाण्याच्या बाहेर आल्या आल्या माझे प्राण जातील. मग हे जे पेंग्विन आहे ते म्हणेल मी झाड आयुष्यात बघितलंच नाही, झाड कुठे आहे, कसं आहे, आणि मी जर चढायला लागलो तर मी खाली घसरीन. मग हे सील आहे, हा, तर हा सुद्धा जो मासा आहे हा सुद्धा म्हणेल मी आयुष्यात बघितलेलं नाही हे झाड आणि मी चढू शकणार नाही. कुत्रा काय म्हणेल मी प्रयत्न करेन आणि तो दिवसभर प्रयत्न करेल पण त्याला यश प्राप्त होणार नाही. पण कावळा आणि माकड हे सरकन झाडावर चढतील. तर यांचा तो स्वभाव आहे. कावळा आणि माकड जो आहे यांना नॅचरली ते झाडावरच राहतात. त्यांना झाड म्हणजे ते त्यांचा तो टॅलेंट आहे. ते एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडी मारू शकतात आणि झाडावर चढणं त्यांना नॅचरली येतं. तर त्याचप्रमाणे माणसाला जे गुण दिलेले आहेत त्या गुणाप्रमाणे नॅचरली तो कुठलं तरी एक कर्म खूप चांगल्या तऱ्हेने करू शकतो, ज्याला स्वकर्म म्हणतात. आता इकडे समजा जर आपल्याला आहे, आता एक ब्राह्मण आहे, तो सत्वगुणात आहे. या ब्राह्मणाला सांगितलं की तू इकडे रोज मंदिरामध्ये जातोस आणि पूजा वगैरे करतोस किंवा जप करतोस, हे काम तू करू नकोस, तू दुसऱ्याचा धर्म स्वीकार. तू उद्या लाईन ऑफ कंट्रोल वर जा आणि तिकडे युद्ध कर. तर या ब्राह्मणाला करता येईल का, मला सांगा बरं. नाही, त्याला करता येणार नाही. तर कृष्ण आपल्याला सांगतोय की कधी तुम्ही दुसऱ्यांचं जे कर्म आहे ते स्वीकारू नका. तुम्हाला तुमच्या स्वभावाला अनुसरून जे तुम्हाला कर्म दिलंय तेच तुम्ही कर्म करा आणि हे कर्म कधीच पापाने प्रभावित होत नाही. आता प्रत्येक जे कर्म आहे त्याच्यामध्ये काही ना काहीतरी दोष असतात. आता उदाहरणार्थ क्षत्रिय काय म्हणेल की मला युद्धावर जावं लागतं, मला किती लोकांना मारावं लागतं आणि अशी मला वाईट कर्म, मला घोर पाप करावं लागतं. तर मी हे माझं कर्म आहे ते मी सोडीन आणि मी ब्राह्मण होईल. तर असं जर त्यांनी म्हटलं तर आता अर्जुन असंच म्हणत होता की मला युद्ध करायचं नाही, पण अर्जुनाने युद्ध सोडलं असतं आणि जंगलात जाऊन राहिला असता तर तिकडचे आदिवासी लोक जी आहेत त्यांना गोळा करून तो त्यांचा राजा झाला असता. म्हणजे त्याचा जो गुण आहे, रजोगुण आहे, त्या गुणामध्येच त्यांनी कर्म केले असते. आणि समजा जर त्यांनी ठरवलं की नाही आता मी युद्ध करणार नाही, मी जंगलामध्ये जाईन आणि जे हा ब्राह्मण करतोय ना त्याप्रमाणे मी अध्यापन करीन, जर असं त्यांनी म्हटलं असतं तर नॅचरली त्याला ते करता आलं नसतं. कारण तो सत्वगुणात क्षत्रिय नसल्यामुळे तो ब्राह्मणाचं कर्म करू शकत नाही, त्याला खूप खूप स्ट्रगल करावा लागतो. आता इकडे
ज्याप्रमाणे हे पेंग्विन किंवा हा कुत्र्याला सांगितलं झाडावर चढ, तर तो दिवसभर प्रयत्न करेल आणि मग त्याला यश मिळणार नाही. त्याचप्रमाणे आपण कुठल्या तरी दुसरा आपण जेव्हा कर्म स्वीकारतो, आपण वेगळ्या गुणामध्ये आहोत. रजोगुणातला माणूस जेव्हा सत्व गुणातल्या अध्यापनाचा कर्म स्वीकारतो, त्यावेळेला तो ते व्यवस्थित करू शकत नाही. करायचा प्रयत्न जरी खूप केला तरी शेवटी त्याला फ्रस्ट्रेशन येतं. फ्रस्ट्रेशन आल्यामुळे त्याच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी काहीच वेळ राहत नाही आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी वेळ ठेवला नाही आपण तर आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून हे जे गुण आहे हे आपल्या जन्माप्रमाणे होत नाही. आपले जे आता ब्राह्मणांचे 9 गुण सांगितले, क्षत्रियांचे 7 गुण सांगितलेले, ते गुण आपल्यामध्ये पूर्णतः असल्यावर आपण म्हणू शकतो की मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे. आणि अशा तऱ्हेने आता समजा जर तुम्ही भौतिक जगाचं जर मी उदाहरण तुम्हाला दिलं, एक माणूस खूप मोठा लॉयर आहे किंवा डॉक्टर आहे किंवा CA आहे आणि जोरदार प्रॅक्टिस चाललेली आहे. आता तो काय आपल्या मुलाला सांगेल, तू पण CAच हो किंवा तूही लॉयरच हो, तूही डॉक्टरच हो. आणि अशा तऱ्हेने समजा जर तो मुलगा झाला पण त्याच्यामध्ये ते टॅलेंट नाहीये, त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी टॅलेंट आहे, असं जर केलं तर अशा मुलाला फ्रस्ट्रेशन येईल आणि फ्रस्ट्रेशन पोटी त्यांनी तो नोकरी करेल, चांगले पैसे मिळवेल, पण ते नैसर्गिक अगदी इझिली न आल्यामुळे काय होतं की कुठेतरी अशी माणसं जी आहेत ती अध्यात्माकडे वळत नाही. तर असं इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्हाला गुण दिलेले आहेत, त्या गुणाप्रमाणे तुम्हाला मी टॅलेंट पण दिलेला आहे, तर तुम्ही तुमचं जे कर्म आहे ते करा. आता ब्राह्मण हा यज्ञ करतो. पूर्वीचे ब्राह्मण जे होते ते काय करायचे, ते प्राण्यांना सुद्धा बळी द्यायचे. त्यांचा हेतू एक होता की हा जो प्राणी आहे याला पुढचं आयुष्य मनुष्याचं मिळावं. मंत्र उच्चारांमध्ये आणि त्या यज्ञांमध्ये ते कुशल होते आणि त्यांना प्राणी बळी दिल्यावर त्यांना दिसायचं सुद्धा की हा आत्मा आता मनुष्य योनीमध्ये गेलेला आहे. तर आता हे ब्राह्मण म्हणाले की प्राण्यांना बळी देणं हे वाईट काम झालं, हे आता मी कर्म करणार नाही, तर असं म्हणून चालत नाही. किंवा क्षत्रिय, जर क्षत्रियाने असं म्हटलं की मला घोर मी पाप करतो, मी अनेक लोकांना मारतो, मी माझ्या कर्मामध्ये दोष आहे म्हणून मी माझं कर्म करणार नाही. आणि जर वैश्यानी म्हटलं की मी जे कर्म करतो त्यात मला खूप खोटं बोलावं लागतं. बघा, जे लोक बिझनेस करतात किंवा आपण साधी साडी घ्यायला दुकानात गेलो तर तो काय सांगतो की बाबा ही 2000 रुपयाची साडी आहे, पण तुम्हाला मी 1800ला ही साडी देतो आणि मला काही प्रॉफिट नाहीये. खरं म्हटलं तर ते खोटं असतं, पण ते असं खोटं जर बोलले नाही तर त्यांचा धंदाच चालणार नाही, म्हणून त्यांना खोटं बोलावं लागतं. मग वैश्य जर म्हणाला की अशा तऱ्हेने मी हे मला खोटं बोलावं लागतं म्हणून मी हे कर्म करणार नाही, तर त्यांनी दुसरे कुठलेही कर्म केले तर त्यांना ते कर्म करता नाही येणार आणि त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी काही वेळ उरणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 49. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो तो
संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. आता हे एका अकर्मीची ही व्याख्या आहे. अकर्मी कसा असतो? आत्मसंयमी, अनासक्त, जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ मानतो. तर आता तुम्ही मला सांगा की अकर्म म्हणजे काय? तुम्हाला आठवतंय का? सांगू शकता? जो बोला रूपा माताजी. धर्माच्या प्रमाणे नाहीये, काय? जो निषेध आहे, जो नॉट अ प्रिस्क्राईब ड्युटीज, म्हणजे अकर्म. बरं. आणि कोणाला सांगायचंय? तुम्हाला आठवतं कर्म, विकर्म, अकर्म? हो. बरं. कर्म नाही ते कर्म, त्याला अकर्म म्हणतात. जे कर्म नाही त्याला अकर्म म्हणतात. बरं. आणि कोणाला सांगायचंय? बरं, आता मी सांगते. विकर्म म्हणजे काय? जे वेदांनी निषिद्ध मानलेलं आहे त्याला म्हणतात विकर्म. म्हणजे ते करणं योग्य नाही. जुगार खेळणं, दारू पिणं, याला विकर्म म्हटलेलं आहे. अकर्म म्हणजे काय? अकर्म म्हणजे जेव्हा आपण कृष्णाची सेवा करतो, जप करतो, मंदिरामध्ये जाऊन काही सेवा करतो, या संकीर्तन करतो, याला अकर्म म्हटलंय. आणि कर्म म्हणजे काय? जी आपली प्रिस्क्राईब ड्युटी आहे किंवा जे आपलं विहित कर्म आहे की जे चांगलं आहे. वेदांमध्ये सांगितलंय तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, रुग्णांची सेवा करा. तर हे सगळं जे चांगलं आहे त्याला कर्म म्हटलेलं आहे. कर्म, विकर्म आणि अकर्म. तर इकडे जो अकर्मी आहे तो कसा आहे त्याबद्दल सांगितलंय. तो आत्मसंयमी आहे, अनासक्त आहे, जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो. तो का सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो? कारण तो कृष्णाच्या सेवेमध्ये नेहमी व्यस्त असतो आणि त्याच्यातून त्याला इतका आनंद मिळत असतो की बाकीचं जे इंद्रियांचे विषय आहेत तो त्यांना तुच्छ लेखतो. आणि अशामुळे तो कर्म बंधनातून मुक्त होतो आणि मग त्याला परिपूर्ण अवस्था प्राप्त होते. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्ति लभते पराम. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 54. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मित आहार करतो, आपली काया, वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधीस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्य बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. आता इकडे सांगितलंय की साक्षात्कारी माणूस कसा असतो ते सांगितलंय. तर पहिल्यांदा आहे की तुम्ही ब्रह्मभूत स्तरावर पोचायला हवा. ब्रह्मभूत स्तर म्हणजे काय? प्रत्येक भूतामध्ये किंवा प्रत्येक सजीवामध्ये तुम्हाला ब्रह्म दिसला पाहिजे किंवा कृष्ण किंवा परमात्मा. ही पहिली स्टेज आहे आणि ही स्टेज या स्तरावर गेल्यानंतर मग पुढे आपण भक्तीमध्ये प्रगती करू शकतो. मग ब्रह्मभूत स्तरावर गेल्यानंतर कृष्ण स्वतः आपल्याला शुद्ध भक्ती प्रदान करतो.
हरे कृष्ण. हरे कृष्णा. भक्त्या मामभिजानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो मा तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद् अनन्तरम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट माताजी. श्लोक नंबर 55. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. तर आता इकडे जे आपण अध्याय 7 ते अध्याय 12 भक्ती योग केला, तर त्या भक्ती योगाचं सार जे आहे ते इकडे सांगितलेलं आहे की मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. आणि ही भक्ती 12व्या अध्यायात कृष्णाने सांगितले, 11व्या अध्यायातही सांगितलंय की अनन्य भक्तीद्वारे माझं जे स्वरूप आहे, जे मी जो मी भगवान आहे, माझं श्याम सुंदर रूप आहे, हे फक्त अनन्य भक्तीद्वारेच मला जाणू शकता. म्हणजे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की तुम्ही ज्ञान योग घेतला, कर्मयोग घेतला, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भक्ती ही हवी. नाहीतर ज्ञान योग जर भक्ती नसेल तर फक्त आपण तर्क काढत बसतो की कृष्ण असा नाहीये, कृष्ण तसा नाहीये, असं त्याला म्हणतात नेती प्रिन्सिपल, न इति असं आपण म्हणत बसतो. आणि ज्ञानी जे आहेत त्यांना सुद्धा कृष्णाचं स्वरूप समजू शकत नाही. आपण फक्त जर भक्त असलो तरच कृष्णाच्या कृपेने आपल्याला त्याचं स्वरूप जे आहे ते आपण जाणू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादाद् वाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 56. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. बघा इकडे श्रील प्रभुपाद बसलेले आहेत आणि त्यांचे भक्त बघा केवढा आनंद दिसतोय त्या सर्वांच्या चेहऱ्यावर. बघा किती आनंद आणि शांत असं त्यांचं मन दिसतंय आपल्याला. तर श्रील प्रभुपादांना असं नेहमी वाटायचं की इस्कॉन ची मंदिर आहे ती शहराच्या अगदी मध्यभागी असावी. कारण शहराचं मध्य म्हणजे तिकडे खूप रजोगुण आणि खूप तमोगुणांनी भरलेली लोक असतात. आणि या लोकांना खूप आवश्यकता आहे की कृष्ण भावना भावित जीवन स्वीकारणं. म्हणून त्यांना खूप मनापासून वाटायचं की कृष्ण मंदिर जे आहे ते याच्या शहराच्या मध्यभागी असावं. आता जे कृष्णाचे शुद्ध भक्त असतात ते सर्व प्रकारचे कर्म करतात, पण त्यांचा जो ऍटिट्यूड असतो किंवा त्यांचं मन जे असतं ते कसं असतं, ते काय विचार करतात की हे सर्व काही आहे हे कृष्णाचं आहे. त्यांनी मला हे शरीर दिलंय, मला मन दिलंय, मला बुद्धी दिली आहे, हे जे सर्व आहे ही कृष्णाची शक्ती आहे. आणि माझ्याकडे जे काय आहे, पैसा आहे, घर आहे, ही सर्व कृष्णाचीच प्रॉपर्टी आहे. आणि मी कोण आहे तर मी कृष्णाचा एक छोटासा सेवक आहे. आणि अशी त्यांची चेतना असते किंवा असा जेव्हा ऍटिट्यूड असतो तेव्हा ते
त्यांच्या अहंकाराचा त्याग करतात. त्यांच्याकडे इतर जे काय आहे, आता त्यांची प्रॉपर्टी असेल किंवा आणि काय असेल, ते सगळं त्याग करून आपण कुठेतरी एकीकडे जाऊन बसत नाही. ते जे काय त्यांच्याकडे ऍसेट्स असतील ते सर्व कृष्णाच्या सेवेसाठी वापरतात. म्हणजे ते त्यांचा अहंकाराचा त्याग करतात आणि ते कृष्णावर पूर्ण तऱ्हेने अवलंबून असतात त्याच्या कृपेसाठी. आणि असा जो शुद्ध भक्त असतो हा आपण असं म्हणू शकतो की तो कृष्णाच्या आश्रयाखाली आहे आणि त्याला अविनाशी धामाची प्राप्ती होते, म्हणजे गोलोक वृंदावन किंवा वैकुंठ धाम. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वम् अहंकारान् न श्रोष्यसि विनक्ष्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 58. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर तू माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू माझ्या भावनेने हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्णाने चॉईस आपल्याला दिलेला आहे. तुम्हाला काय करायचंय? माझ्या स्मरणामध्ये राहायचंय, कृष्ण भावना भावी जीवन जगायचंय, तर मग काय होईल? या बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. आता बघा, म्हणजे हा जो आपण आपलं बद्ध जीवन आहे ते आपण भवसागरात आहोत आणि ज्याप्रमाणे सागर जो आहे तो कधीच शांत राहत नाही. त्याच्यामध्ये तुफान, उंच लाटा असतातच. तर अगदी त्याप्रमाणे आपला जो भवसागर आहे त्यामध्ये आपल्या जीवनामध्ये एक नाही अनेक संकट येणार. हे बघा, इकडेच कृष्णाने सांगितलंय संकटे. तर जर आपण कृष्ण स्मरणात राहिलो तर काय होईल? कृष्णाच्या कृपेने या सर्व संकटांवर आपण मात करू. पण आपण कृष्ण भावनेत राहिलो नाही, त्याच्या पूर्ण विस्मरणात राहिलो, मी करता मी भोगता अशा अहंकारात जर आपण राहिलो तर मात्र काय होईल? कृष्णाने सांगितलंय की आपला सर्वनाश होईल. तर कृष्णाने चॉईस आपल्याला दिलाय की तुम्हाला काय करायचंय तसं करा. म्हणजे एक लक्षात ठेवायला पाहिजे, आपण कृष्ण नाम घेतलं तरी सुद्धा संकटे आपल्यावर येणार, पण आपण ती पार करू शकणार. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यन्त्रारूढानि मायया. हरे कृष्णा. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 61. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. म्हणजे जीवात्मा जो आहे त्याच्या मनामध्ये कोणकोणते विचार चालू आहेत आणि त्याला काय हवंय, कोणत्या इच्छा आहेत, हे कृष्णाला माहिती आहे, कारण तो जीवात्म्याच्या बाजूलाच तर आहे. इकडे ते दाखवलेत ना 2 पक्षी, एक जीवात्मा आहे जो फळं खातोय आणि एक परमात्मा आहे. तर जीवात्म्याच्या सगळ्या इच्छा, सगळे विचार हे परमात्म्याला माहिती आहे. मग त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कृष्ण डायरेक्शन देत असतो की आता इकडे जा, असं कर, तसं कर, आता तुझ्या या इच्छा आहेत ना, तुला खूप नॉनव्हेज खायचंय ना, चल मग आता मी पुढच्या तुझ्या जन्मामध्ये तुला वाघाचं नाही तर सिंहाचं शरीर देतो आणि तुला इनबिल्ट अस्त्र-शस्त्र देतो, तुला अणकुचीदार नख देतो, तीक्ष्ण दात देतो,
म्हणजे तुला बाजारामध्ये जा, चिकन मटण आणा, साफ करा, मसाला लावा आणि सगळं नॉनव्हेज घरी करा. एवढा त्रास नको. तुला जंगलामध्ये फ्रेश मीट एन्जॉय करायला येईल. तर अशा तऱ्हेने डायरेक्शन जे आहे, कुठे जायचं, केव्हा जायचं, तर हे कृष्ण ठरवत असतो आणि आपण फक्त मायेनी बनवलेल्या शरीरावर आरूढ होतो. आपल्याला सांगितलं जातं चला आता पुढचा जन्म इकडे, ऑटोमॅटिकली आपण तिकडे जातो. तर आपण लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या शेड्यूल कडे बघायला पाहिजे. आपण काय करत असतो सकाळपासून, खाणं पिणं झोपणं, आपली नोकरी करतो, व्यायाम करतो, थोडं एंटरटेनमेंटसाठी आपण सिनेमाला जातो किंवा बाहेर मित्रांमैत्रिणींबरोबर जातो. तर हे जे काय करतो हे फक्त आपण आपल्या स्थूल शरीरासाठी करतोय बरं का. मग तुम्ही तुमचं शेड्यूल असं केलं पाहिजे, कृष्णाला मधोमध ठेवलं पाहिजे आणि त्याच्या भोवती तुमचं सगळं शेड्यूल अरेंज केलं पाहिजे. की आता मी भगवद्गीता 18 दिवस ऐकलेली, उद्यापासून मी रोज भगवद्गीतेचे 5 श्लोक वाचणारच. हा निश्चय, हा निर्धार तुम्ही केला पाहिजे. म्हणजे परमात्मा जो आहे तो आता बघेल, अरे हा आता भगवद्गीता वाचतोय, माझा जप करतोय, कीर्तन करतोय आणि मग कृष्ण हळूहळू हळू आपल्याला ज्ञान देईल आणि मग तो आपल्याला कुठे डायरेक्ट करेल, गोलोक वृंदावनात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत, तत्प्रसादात् परां शांति स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 62. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला समजतं की आपल्याला पूर्णपणे शरण गेलं पाहिजे. शरण जाणे म्हणजे हा एक शब्द एकच आहे, 3 अक्षरी शब्द आहे शरण, पण त्याला खूप खूप खोलवर अर्थ आहे. तर आता तुम्ही एका वाक्यात, मी तुम्हाला दुसऱ्या अध्यायात सांगितलं होतं शरणागती मंत्र, मी सांगितला होता तुम्हाला. कोणी सांगू शकेल का मला? तुम्हाला काय वाटतं, शरण जाणे म्हणजे काय? सरेंडर. बरं, आणि कोणाला काही सांगायचंय? बरं, मी सांगते. एका वाक्यात शरण जाणे म्हणजे काय? कृष्णाला म्हणणं मी तुझा आहे किंवा मी तुझी आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे सर्व काही घडावं आणि कृष्णाची जी इच्छा आहे त्या इच्छेच्या अनुरूप आपली इच्छा असावी. याला म्हणतात शरण जाणे. पूर्ण कृष्णाला शरण जाणे. तर आपल्याला कृष्णाला शरण जाणे ही एक नुसतं आपण सहज बोलता बोलतो, पण आयुष्य तुमचं जाईल की शरणागती जाण्यासाठी किती गोष्टींचा आपल्याला त्याग करावा लागतो आणि आपल्याला गुरु मार्गदर्शनाखालीच आपल्याला शरण जाता येतं. तसं सोपं नाही येते, पण आपल्याला एक तरी मी तुम्हाला सांगितलंय की त्याच्या इच्छेनुसार आपली इच्छा असावी. कृष्णाला म्हणावं, कृष्णा तुझी इच्छा परम आहे आणि मी तुझी आहे. माझ्या जीवनाची दोरी आता मी तुझ्या हातात दिलेली आहे. तू माझा सांभाळ कर. तू जे काही करशील ते मी खूप आनंदाने स्वीकारेन.
तर याला म्हणतात शरण जाणे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृश्येत विशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 63. याप्रमाणे मी तुला अत्यधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. आता बघा किती वेळ उभं राहून कृष्णाने ही भगवद्गीता अर्जुनाला नीट समजावून सांगितली. कृष्ण कोण आहे? सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड, सर्व लोक महेश्वरम आहे, सर्व ब्रह्मांड नायक आहे. तरी देखील किती नम्र आहे. एवढं सगळं सांगितल्यावर कृष्णाने ऑर्डर केली नाही, चल आता उठ, उभा राहा आणि युद्ध कर. समजलंय ना तुला आता? नाही. किती नम्रपणे कृष्णाने सांगितलंय, यथा इच्छिते तथा कुरु. तुझी जशी इच्छा असेल तसं तू कर. मी तुला हे गुह्य ज्ञान दिलेले आहे, तू विचार कर. तुझ्या इच्छेप्रमाणे आता तू कर. कुठेही फोर्स नाही. हेच एका रिलेशनशिप मध्ये 5 गोष्टी असतात. तर आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात की जेव्हा या 5 गोष्टी आपण पूर्ण तऱ्हेने स्वीकारतो तेव्हा तो जो नातेसंबंध असतो तो बहरतो. म्हणजे उदाहरणार्थ पती पत्नी असू दे किंवा वडील मुलगा असू दे किंवा आणि कुठलंही सासू सून असू दे, कुठलंही नातं असू दे, तर त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी लागतात? एक म्हणजे अटेन्शन. आपल्याला लक्ष द्यावं लागतं त्या संबंधाकडे. अफेक्शन, अफेक्शन म्हणजे प्रेम. प्रेम हे लागतच. कुठल्याही संबंधामध्ये प्रेम लागतं. ऍप्रिसिएशन, ऍप्रिसिएशन म्हणजे कौतुक करणे, स्तुती करणे, हे सुद्धा येतं. मग ऍक्सेप्टन्स. प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी दोष असतात, तर दोषासहित त्याला आपण एक्सेप्ट केलं पाहिजे. आणि 5वा म्हणजे अलाउन्स. अलाउन्स म्हणजे आता यथा इच्छिते तथा कुरु, म्हणजे स्वातंत्र्य, की तुला जे काय पाहिजे ते तू कर, मी मात्र तुला हे ज्ञान दिलेलं आहे. तर आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आता या दोघांचं मित्राचं नातं आहे आणि अर्जुनाला समजलेलं आहे की कृष्ण कोण आहे? सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड किंवा अखिल ब्रह्मांड नायक आहे. तरी देखील बघा कृष्ण किती नम्र आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैष्यति सत्यं ते प्रतिजाने प्रियोसि मे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 65. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा एक अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. बघा कृष्णाला आपण किती हवे आहोत. म्हणून कृष्ण काय सांगतोय आपल्याला की तुम्ही सदैव माझंच चिंतन करा, माझेच भक्त व्हा, माझेच पूजन करा, मलाच नमस्कार करा. आणि हे जे मी तुम्हाला सांगतोय, प्रतिज्ञा घेऊन सांगतोय मी तुम्हाला की निश्चितपणे तुम्हाला माझी प्राप्ती होईल. म्हणजे यात कुठेही संशय ठेवायचा नाहीये. आपण या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्या रोज करायच्या आहेत आणि आनंदाने करायच्या आहेत. तर अशा तऱ्हेने हा जो श्लोक आहे हा खूप महत्वाचा आहे. 9.34 या अध्यायात सुद्धा हाच श्लोक आहे. जेव्हा 2दा कृष्णाने तोच एक श्लोक रिपीट केलेला आहे, म्हणजे लक्षात ठेवा हा खूप महत्वाचा श्लोक आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. सर्व धर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्णा. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 66. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापापासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्णा. आता दोन तऱ्हेने हा श्लोक समजावता येतो. एक म्हणजे कोणी असं म्हणेल की मी खूप पाप कर्म केलेली आहे, मग मी आता कृष्णाकडे कसं जाऊ, म्हणून कृष्ण ही जी शंका आहे ही दूर करून सांगतोय की तुम्ही कितीही जरी पापी असाल तरी तुम्ही आता सर्व धर्मांचा त्याग करा आणि केवळ मला शरण या. मला शरण आल्यावर मी तुम्हाला पाप मुक्त करेन. हा एक झाला. आणि दुसरा, सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये, म्हणजे सर्व प्रकारच्या कर्तव्यांचा त्याग कर आणि अर्जुना मला शरण ये. आता पहिल्या अध्यायापासून कृष्ण अर्जुनाला सांगतोय, दुसऱ्या अध्यायापासून अर्जुना उठ, उभा राहा, युद्ध कर, तुझं कर्तव्य तू केलंच पाहिजेस. तू कर्तव्य नाही केलंस तर इतर लोक तुला काय म्हणतील, सगळे लोक तुला हसतील, तुझा अपमान करतील. तू तुझं कर्तव्य कर. आणि मग इकडे का कृष्ण म्हणतोय की सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. तर हा जो उद्देश आहे हा एक गुरु आपल्या शिष्याला करू शकतो. जेव्हा त्याला दिसतं की आता शिष्य जो आहे हा पूर्ण तऱ्हेने याची चित्तशुद्धी झाली आहे, हृदयातले अनर्थ गेलेले आहेत, आता त्यांनी कुठलंही भौतिक कर्तव्य केलं नाही तरी चालेल, त्याचा स्वधर्म म्हणजे त्याच्या आत्म्याचा जो धर्म आहे म्हणजे कृष्णाच्या भक्तीमध्ये लीन होणे, आता हे त्यांनी 24 तास केलं तरी चालणार आहे. हा उद्देश फक्त गुरु आपल्या शिष्याला करू शकतो. तर त्या अर्थाने सुद्धा आपल्याला हा श्लोक समजावता येईल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इदं ते न तपस्काय न भक्ताय कदाचन न च शुश्रूषवे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. हरे कृष्णा. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 67. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, जो भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. कृष्णाला बघा द्वेष अजिबात आवडत नाही, म्हणून इकडे परत तो सांगतोय जे माझे द्वेष करतात त्यांना हे ज्ञान देऊ नका म्हणून. आणि अर्जुनाला त्यांनी 9व्या अध्यायात उलट सांगितलंय की तू माझा द्वेष कधीच करत नाही म्हणून मी तुला हे परमगुह्य ज्ञान देत आहे. तर द्वेष जो आहे लक्षात ठेवा, जर आपल्यामध्ये असेल तर आपल्याला त्याच्यावर त्वरित काहीतरी औषध घेतलं पाहिजे. आणि सर्वात उत्तम औषध घेणं म्हणजे जप करणं, भगवद्गीता वाचणं, त्याचा अर्थ समजून घेणं, श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचणं, साधू संगात राहणं. अशा तऱ्हेने आपण द्वेष जो आपल्यामध्ये तो आपण बाहेर काढू शकतो. आता इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की जरी कृष्णाने सांगितलंय की जो भक्त नाही, तुम्ही जो तप करत नाही, तुम्ही त्याला हे ज्ञान देऊ नका, पण तरी आपण चान्स घेतो. का चान्स घेतो? कारण आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की मी ही जी लिहिलेली पुस्तकं आहेत, हे जे ज्ञान आहे, तुम्ही बुक डिस्ट्रीब्युशन करा, लोकांना बोलवा आणि त्यांना सर्वांना हे कृष्ण ज्ञान द्या. त्याच्यामुळे श्रील प्रभुपादांनी आपण सांगितलंय म्हणून आपण हे करू शकतो. हरे कृष्ण. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति
भक्ती मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा, श्रील प्रभुपादांनी आपल्याला ज्ञान दिलं हा, आणि आपण त्यांचे ऋण फेडू शकतो का? केवढं तरी त्यांनी आपल्याला ज्ञान दिलं. आपल्यासाठी दिवस रात्र बसून त्यांनी पुस्तकं लिहिली. त्याच्यानंतर अमेरिकेला गेले, तिकडनं त्यांनी इस्कॉन, तिकडे इस्कॉनची स्थापना झाली. इस्कॉनची मंदिरं जगभर शिला प्रभुपादांनी स्थापन केली. आणि आज फक्त जर तुम्ही बघितलं तर इस्कॉन हे एकच अशी ही मंदिरं आहेत इस्कॉनची की जिकडे गेल्यावर तुम्हाला ज्ञान देतात की हे का वाचायचं, भगवद्गीता का ऐकायची, किंवा आपण कुठलंही कर्म जेव्हा करतो ते कृष्णाच्या आनंदासाठी का करायचं, कृष्णाची सेवा कशी करायची, प्रत्येक गोष्टीच्या पाठचा जो अर्थ असतो तो इस्कॉन मंदिरांमध्ये देतात. तर इकडे बघा, कृष्णाने सांगितलंय की जो भक्त, जो माझा भक्त हे ज्ञान सर्वांना देतो तो मला अत्यंत प्रिय असतो, असं त्यांनी सांगितलेलं आहे. 69 कुमुद माताजी. हरे कृष्णा. हा, ओके. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रिय कृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 69. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण. बघा, म्हणजे श्रील प्रभुपाद हे किती प्रिय असतील. त्यांनी पूर्ण पृथ्वीभर हे ज्ञान पसरवलं, सर्व लोकांना दिलं. म्हणजे बघा, म्हणून म्हणतात कृष्ण पृष्ठाय भूतले. हरे कृष्ण. अद्येष्यते च य इमं धर्म्यं संवादम् आवयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्यामिति मे मतिः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्लोक नंबर 70. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादांचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. बघा, कृष्ण किती कृष्णाला आपण आवडतो म्हणून कृष्ण शब्द सुद्धा कसे वापरतोय बघा. आणि मी घोषित करतो की आता तुम्ही 18 दिवस आलात, या पवित्र संवादाचं आपण अध्ययन केलं. मग कृष्ण म्हणतो की तुम्ही बुद्धीद्वारे तुम्ही माझी पूजा केली. आता 18 दिवस तुम्ही आला, रोज तास दीड तास बसून तुम्ही गीता ऐकता, तर तुम्हाला काय मिळणार आहे हे देखील तुम्हाला माहित नाहीये. याला म्हणतात अज्ञात सुकृती. हे तुमच्या हातून झालेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्ता शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्लोक नंबर 71. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. बघा, परत इकडे द्वेष आलेला आहे. कृष्णाने काय सांगितलंय, जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता, श्रद्धावान अनसूयश्च, म्हणजे श्रद्धेने द्वेष न करता हे श्रवण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. तर इकडे परत कृष्णाने सांगितले, जरी तुम्ही माझी भगवद्गीता ऐकली
द्वेष न करता आणि खूप प्रेमाने ऐकली तर तुम्ही पापमुक्त होणार. हरे कृष्ण. हरे कृष्णा. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि गत संदेहः करिष्ये वचनं तव. माताजी मी येते. चालेल. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 73. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. आता अर्जुनाने सांगितलंय की आता मात्र मी भ्रमित नाहीये. माझा जो गोंधळ होता, असमंजसपणा होता, जो भ्रम होता, तो पूर्णपणे माझ्या मनातून निघून गेलेला आहे आणि आता मी युद्ध करायला तुझ्या कृपेने तयार आहे. आता अर्जुन कसा युद्ध करणार आहे? खूप जोमाने करणार आहे, कृष्णाच्या आनंदासाठी करणार आहे. तो जे कर्म करणारे अगोदर त्याला वाटत होतं मी जे कर्म करतोय ते पाप कर्म आहे, त्याच्यामुळे त्याला त्याची जी ड्युटी होती त्याच्याबद्दल त्याला द्वेष होता. आता त्याला काही द्वेष नाहीये. तो आनंदाने करणारे, कृष्णाची सेवा म्हणून तो करणारे आणि जे काही त्याला मिळणारे ते कृष्णार्पणच करणारे. तर अशा तऱ्हेने आता अर्जुनाचा मोह नष्ट झालेला आहे आणि युद्ध करायला आता तो पूर्णपणे तयार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 74 ते 76. संजय म्हणाला, याप्रमाणे कृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादांचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. बघा इकडे संजयनी काय सांगितलंय की हा जो संवाद आहे हा पवित्र संवाद ऐकून मला खूप आनंद झालेला आहे. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे आणि मला वारंवार स्मरण करून या पवित्र संवादाचा वारंवार स्मरण करून मी पुन्हा पुन्हा आनंदित होत आहे. म्हणजे आपल्याला काय समजतं की कृष्ण हा आनंदाचा स्वरूप आहे, सच्चित आनंद, आणि त्याच्याकडून आणि अनंत आहे, कृष्ण अनंत आहे. तर त्याच्याकडून जेव्हा आपल्याला आनंद मिळतो तोही अनंत असतो. असं कुठला तरी एक हे आहे का? आता तुम्ही पुस्तकं इतकी वाचली असतील, एखादा पुस्तक, एखादा सिनेमा तुम्ही 4 वेळेला बघाल, 10 वेळेला बघाल, पण नंतर तुम्हाला कंटाळा येईल. पण हा जो कृष्णाचा संवाद आहे किंवा कृष्णाबद्दल लिहिलेल्या ज्या कथा आहेत, भागवतम आहे, त्या मात्र अशा नाहीयेत, त्या दिव्य कथा आहेत. ही दिव्य वाणी आहे श्रीकृष्णांची. त्याच्यामुळे जो आनंद आपल्याला मिळतो तो सुद्धा अनंत असतो. दर खेपेला आपण नवा नवा रस चाखतो, नवीन नवीन गोष्टी आपल्याला समजतात, नवीन नवीन साक्षात्कार आपल्याला होतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही गीतेचा अभ्यास सोडू नका. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 77. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे परत संजय सांगतोय की मला खूप खूप आनंद होत आहे आणि तुम्ही आमच्या को होस्ट ऍडमिनना
सुद्धा विचारू शकता. ते दर 18 दिवसाचा जो भगवद्गीता कोर्स उपक्रम आहे त्यात न चुकता येतात. मग असं त्यांना काय आनंद मिळतो की ते न चुकता येतच राहतात असं का नाही वाटत त्यांना की बस झाला आता 18 दिवस झाले आता मी परत येणार नाही. आता हा शेवटचा श्लोक आहे. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझे मत आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे युद्ध सुरू व्हायच्या अगोदरी संजयने धृतराष्ट्राला सांगितलं की पांडव युद्ध जिंकले. का जिंकले? कारण जिकडे जिकडे कृष्ण आहे आणि जिकडे जिकडे कृष्णाचा भक्त आहे तिकडे निश्चितच विजय आहे, ऐश्वर्य आहे, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. म्हणजे एका श्लोकामध्ये संजयानी निष्कर्ष सांगितला की पांडव हे युद्ध जिंकणार आहेत किंवा जिंकले आहेत. कारण जिकडे जिकडे कृष्ण आहे, जिकडे जिकडे कृष्णाचा भक्त आहे तिकडे तिकडे विजय आहे. तर आता आपला हा 18वा अध्याय झाला. तर 18व्या अध्यायात आपण काय शिकलो? कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता, कर्माचे 5 घटक, 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात, वर्णाश्रम धर्माद्वारे शुद्धीकरण, ब्रह्मभूत स्तरावर आपल्याला पहिल्यांदा जावं लागतं आणि मग आपल्याला कृष्ण शुद्ध भक्ती प्रदान करतो. मग शुद्ध भक्तीबद्दल कृष्णाने सांगितलंय की तुम्ही मला शरण या आणि भक्ती योगाद्वारेच तुम्ही मला जाणू शकता. आणि शेवटी निष्कर्ष यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर, की जिकडे कृष्णाचा भक्त असतो आणि जिकडे कृष्ण असतो तत्र श्री विजयो भूतीर ध्रुवा नीतीर मतिर्मम, तिकडे तिकडे विजय असतो, तिकडे तिकडे असामान्य सामर्थ्य, नीती, ऐश्वर्य असतं. तर अशा तऱ्हेने आपला अध्याय आज संपलेला आहे, 18वा अध्याय. जर तुम्हाला लिंक पाठवली असेल पुढच्या लेवलची तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही